नमस्कार मित्रांनो, प्रणाली रांगोली आर्ट ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शुभ दिवाळीची रांगोळी। तर व्हिडिओ पूर्ण पहा। पहिले आपल्याला चौकोन काढून त्याला मी जांभळा कलर दिलेला आहे आणि त्यानंतर जांभळा आणि काळा कलर मिक्स करून मी त्याला ब्लेंड केलेला आहे। आता इथे मी ऑरेंज आणि येलो कलरचे डॉट्स देऊन पेनाच्या साहाय्याने फुलांचा तोरण तयार करत आहे। दिवाळीची रांगोळी काढत असल्यामुळे कंदील तर असायलाच पाहिजे। तर मी इथे छान असा रांगोळीच्या साहाय्याने कंदील काढून घेत आहे। दिव्यांसाठी मी इथे ब्लॅक कलर, त्यानंतर रेड कलर आणि ऑरेंज कलर देऊन बोटाच्या साहाय्याने प्रेस करून घेत आहे आणि वर वातीसाठी मी व्हाईट कलर आणि येलो कलर देऊन छान असा दिवा तयार करून घेतलेला आहे। शुभ दिवाळीचे नाव काढून रांगोळी मी इथे पूर्ण करीत आहे। व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।